Hello friends, I am Akshay Shirsat and I am going to teach you the engineering mechanics unit number 1. So या युनिटमध्ये आपण पूर्णच्या पूर्ण थेअरी कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि यानंतर युनिट नंबर 2 ची थेअरी आणि जर आपल्याला वेळ भेटलाच इन्सेन एक्झामच्या आधी तर आपण त्यामध्ये प्रॉब्लेम्स घेऊ. तर सर्वात पहिले सिलेबस ऑफ युनिट नंबर 1 हा सिलेबस आपण सर्व कव्हर करणार आहेत शॉर्टमध्ये. ज्या मुलांचा क्लासमध्ये झालं नसेल ते इथे चांगल्या प्रकारे लक्ष देऊन किंवा व्हिडिओ पॉज करून समजून घेऊ शकता. सर्वात पहिले मॅकॅनिक्स इज द स्टडी ऑफ स्टेट ऑफ रिजिड बॉडी अंडर द ऍप्लिकेशन ऑफ एक्सटर्नल फोर्स. व्हॉट इज मीन बाय स्टडी? द स्टडी मीन्स स्टडी कन्सिस्ट ऑफ 3 O: ऑब्जेक्ट, ऑब्झर्वर अँड ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वर जो ऑब्झर्वेशन करतो ऑन ऑब्जेक्ट याला आपण म्हणत असतो स्टडी कुठल्याही गोष्टीची. Then next is state. State means body is in motion or it's rest. Then rigid body which does not change its original shape and sign under application of external force is called as rigid body. And external force means आपल्याला अशा बॉडींचा स्टडी करायचा आहे रिजिड बॉडींचा की ज्याच्यावर एक्सटर्नल फोर्स लागल्यानंतर त्याच्या स्टेटचा स्टडी ऑफ रिजिड बॉडी अंडर एक्सटर्नल फोर्स याचा स्टडी करायचा. तर नेक्स्ट तर हे सर्व बेसिक्स आहे मेकॅनिक्स मधून. सॉलिड मेकॅनिक्स, फ्लुइड मेकॅनिक्स हे आपलं पूर्ण क्लासिफिकेशन ऑफ मेकॅनिक्स राहतं. तर सॉलिड मेकॅनिक्स मीन्स स्टडी ऑफ सॉलिड्स अँड फ्लुइड मेकॅनिक्स स्टडी ऑफ फ्लुइड्स. देन सॉलिड मेकॅनिक्स मध्ये दोन पार्ट पडतात, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स आणि डिफॉर्मेबल बॉडीचं मेकॅनिक्स राहतं. तर इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये पण दोन, स्टॅटिक्स आणि डायनॅमिक, आणि डायनॅमिक्स मध्ये पण दोन, कायनॅमॅटिक्स अँड कायनेटिक्स. Static means body is at rest and dynamics means body is in motion. Whereas kinematics means study of forces causing without considering this forces causing motion, and in kinetics we consider the forces causing motions. Then deformable bodies मध्ये येतं स्ट्रेंथ ऑफ मटेरियल, जे सिव्हिल मेकॅनिकल साठी स्ट्रेंथ ऑफ मटेरियल या चॅप्टर मध्ये किंवा मेकॅनिक्स ऑफ स्ट्रक्चर यामध्ये राहील. आपण पाहू नेक्स्ट कायनॅमेटिक्स कायनेटिक्स. हा पार्ट सध्या आपण नाही केला तरी चालेल की कायनॅमेटिक्स काय राहतं, कायनेटिक्स काय राहतं, पार्टिकल बॉडी. आपण पाहू प्रिन्सिपल ऑफ स्टॅटिक्स आणि याच्यामध्ये जे काही बेसिक्स लॉ जे आहेत आपले न्यूटन्स फर्स्ट लॉ, सेकंड लॉ आणि थर्ड लॉ जे आपल्याला लागतात नेहमी आणि लागतील ते पाहू आपण. तर फर्स्ट लॉ सांगतो एव्हरी बॉडी रिमेन्स इन स्टेट ऑफ रेस्ट और युनिफॉर्म मोशन अंटिल अनलेस अँड एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड. म्हणजे कुठलीही बॉडी असेल त्याची रेस्टलाच राहील कधीपर्यंत, जोपर्यंत तुम्ही त्याचा एक्सटर्नल फोर्स लावत नाही. किंवा जर एखादी बॉडी मोशन मध्ये असेल तर ती कंटिन्युअसली मोशन मध्येच राहील. कुठपर्यंत राहील? जोपर्यंत त्याच्यावर आपण कुठला एक्सटर्नल फोर्स अपोजिट डायरेक्शन मध्ये लावत नाही. जसं की इथं पाहताय की हा जो काही दगड आहे आहे तिथेच राहणार आहे. कधीपर्यंत राहील? जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर एक्सटर्नल फोर्स लावत नाही. जेव्हा तुम्ही एक्सटर्नल फोर्स लावणार तेव्हाच एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर त्याची काय होईल? डिस्प्लेसमेंट होईल. ठीक आहे, हाच सांगतो न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. सेकंड सांगतो सेकंड लॉ ऑफ मोशन, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ऑफ बॉडी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फोर्स अप्लाइड अँड टेकन इन डायरेक्शन ऑफ इम्प्रेस फोर्स. यालाच आपण म्हणतो असतो फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. देन न्यूटन्स थर्ड लॉ तर सर्वांना माहिती आहे, एव्हरी ऍक्शन हॅव इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. त्यानंतर येत असतो न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. त्यात आपण सांगतो फॉर्म्युला आपला एफ इज इक्वल टू कॅपिटल जी एम M1 M2 अपॉन आर स्क्वेअर किंवा डी स्क्वेअर आपण म्हणत असतो. डी म्हणजे रेडियस, डिस्टन्स, दोन्ही मधलं डिस्टन्स किती राहतं. त्यानंतर बघा आता हे जे काही थेरम आहेत जे आपल्याला थेरीमध्ये येऊ शकतं, जसं की प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन येऊ शकतो, पुन्हा त्यानंतर प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी ऑफ फोर्सेस. तर आपण पाहू वन बाय वन प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. काय सांगतो प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन? द ऍक्शन ऑफ गिव्हन सिस्टम ऑफ फोर्स ऑन अ रिजिड बॉडी इज नॉट चेंज बाय ऍडिंग और सबस्ट्रॅक्टिंग अदर सिस्टम ऑफ फोर्सेस इन इक्विलिब्रियम. जर एखादी बॉडी इक्विलिब्रियम मध्ये असेल, फॉर एक्झाम्पल आपण ए आणि बी ही जी काही डायरेक्शन आहे त्याच्यामध्ये आपण काय केलं? फोर्स लावलेला आहे. त्या बॉडीवर जर आपण कुठल्याही पॉइंटला जर एक इक्विलिब्रियम मध्ये अजून एक सिस्टीम लावली तर बॉडीवरचा फोर्स काही चेंज नाही करणार. तर पहा इथे ए पॉइंटवर फोर्स ऍक्ट होतो आणि त्याची लाईन ऑफ ऍक्शन हे ए बी. ओके, त्यानंतर बी पॉइंटला काय केलंय? सेम इक्वल अँड अपोजिट डायरेक्शन मध्ये अजून एक फोर्स लावला. त्यामुळे झालं काय? हा फोर्स आणि हा फोर्स कॅन्सल झाला आणि त्याचा इफेक्ट काय जसा होता तसाच राहिला. ठीक आहे, हा सांगतो आपला प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. हा आपल्याला जर विचारलं तर आपण वरचं एक स्टेटमेंट लिहून हे डायग्राम काढून एक्सप्लेन करू शकतो. नेक्स्ट पाहू आपण प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी ऑफ फोर्सेस. हे सर्व क्लासमध्ये झालेलं असेल की काय आपण पॉइंट ऑफ ऍक्शनवर, लाईन ऑफ ऍक्शनवर कुठेही तो फोर्स ट्रान्सफर करू शकतो, पण विदिन अ बॉडी, बॉडीच्या आतमध्येच. तर काय सांगतो हा? एनी फोर्स ऍक्टिंग ऍट अ पॉइंट कॅन बी रिप्लेस बाय सेम मॅग्निट्यूड ऑफ फोर्सेस ऍट सम पॉइंट
सम अदर पॉइंट ऑन द सेम लाईन ऑफ ऍक्शन इन द सेम डायरेक्शन. सेम डायरेक्शन मध्येच लावायचं आणि सेम बॉडी मध्येच लावायचं असतं, त्याच्या बाहेर लावू शकत नाही. त्याच्यामुळे काय होतं, डज नॉट चेंज द कंडिशन ऑफ मोशन ऑफ बॉडी. बॉडीची कंडिशन काही चेंज होत नाही, जशी ऍक्ट होती तशीच ऍक्ट होणार. वी कॅन ट्रान्सफर द फोर्स अलॉंग द लाईन ऑफ ऍक्शन. स्टेट ऑफ बॉडी विल अनचेंज. त्याचा स्टेट ऑफ बॉडी अनचेंज राहील. फोर्स कॅन बी कन्सिडर ॲज स्लायडिंग वेक्टर. आता इथे बघा, हा इथं ओ, इथून काय केलंय, हा फोर्स इथून इकडे ट्रान्सफर केलेला आहे. काहीही चेंज न होता जसा आहे तसाच राहील. फक्त काय कंडिशन, काय लाईन ऑफ ऍक्शन वर पाहिजे आणि त्याच बॉडीमध्ये पाहिजे. त्यानंतर समजा काही बेसिक टर्मिनॉलॉजी राहतात, जसं की मास, युनिट ऑफ मास इज केजी. नंतर वेट पाहत असतो आपण, त्याला न्यूटन मध्ये घेत असतो आपण, एम इंटू जी. त्यानंतर येतो नेक्स्ट महत्वाचा, तर इथून आपला सिलेबस बऱ्यापैकी चालू होतो. तर व्हॉट इज फोर्स. फोर्स आणि फोर्सचं युनिट, किंवा कधी कधी विचारतं डिफाईन फोर्स अँड स्टेट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फोर्स. तर काय सांगू शकतो आपण, इट इज अ फिजिकल क्वांटिटी दॅट चेंजेस ऑर ट्रायज टू चेंज स्टेट ऑफ रेस्ट ऑर युनिफॉर्म मोशन ऑफ अन ऑब्जेक्ट. अशी स्टेट राहते, म्हणजे अशी क्वांटिटी आहे, ती काय करते की एखाद्या बॉडीला जर रेस्ट मध्ये, त्याच्यावर जर आपण एखादी गोष्ट लावली एक्सटर्नल एजन्सी, त्याच्यामुळे काय होतं, त्याची स्टेट चेंज होते. रेस्ट वरून तो युनिफॉर्म मोशन मध्ये जातो, किंवा युनिफॉर्म मोशन वरून तो रेस्ट वर येतो. याला आपण म्हणत असतो फोर्स. ठीक आहे, ती एजन्सी जी लावतो आपण, एक्सटर्नल एजन्सी, त्याला आपण म्हणत असतो फोर्स. तर या फोर्सचं युनिट आहे न्यूटन. याला इट इज व्हेक्टर क्वांटिटी हॅव मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. व्हेक्टर क्वांटिटी का बरं, कारण त्याला रिप्रेझेंट करण्यासाठी तुम्हाला मॅग्निट्यूडही लागतं आणि डायरेक्शनही लागतं. तर हे झालं फोर्स. त्यानंतर येतं कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फोर्स. तर देअर आर 4 कॅरेक्टरिस्टिक्स. जसं की एक सांगू शकतो आपण, मॅग्निट्यूड. कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे तो फोर्स रिप्रेझेंट करण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी लागतात. तर या त्याचं पहिलं मॅग्निट्यूड. मॅग्निट्यूड म्हणजे त्या फोर्सची व्हॅल्यू किती आहे, किती मॅग्निट्यूडचा फोर्स लागतो, त्याला आपण म्हणतो असतो मॅग्निट्यूड. नेक्स्ट पार्ट येतो डायरेक्शन. डायरेक्शन मीन्स तो कुठल्या डायरेक्शन मध्ये लागतोय, म्हणजे राईट साईडला लागतोय, लेफ्ट साईडला लागतोय, अपवर्ड लागतोय, डाऊनवर्ड लागतोय, हे राहते डायरेक्शन. आणि नंतर पॉईंट ऑफ ऍप्लिकेशन. जर आपण म्हटलं की एखाद्या बॉडीवर राईट साईडला फोर्स लागतो, जसं की मी इथे एक बॉडी डायग्राम काढली आणि मी सांगितलं की राईट वर्ड फोर्स लागतो, पण राईट वर्ड फोर्स इथेही लागू शकतो, इथेही लागू शकतो, इथेही लागू शकतो, म्हणजे नंबर ऑफ पॉइंट्सला लागू शकतो. म्हणून आपल्याला, आणि फॉर 10 न्यूटन, 10 न्यूटन, 10 न्यूटन, हा 10 न्यूटन राईट साईडला, पण आपल्याला माहिती नाही ना एक्झॅक्टली कुठे लावायचा आहे. तर आपण मी बोललो तर हा बॉडीच्या सेंटरला लागतोय. मग सेंटरला लावायचा असेल तर हा जर समजा डी असेल, तर डीच्या सेंटरला लावल, हा झाला फोर्स. तर ह्यासाठी काय, याला आपण काय म्हणत असतो, हा जिथं फोर्स लागतो त्या पॉइंटला आपण म्हणत असतो पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन. पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन. आणि नंतर राहतो एक सेन्स, पुल ऑर पुश, किंवा नेचर ऑफ फोर्स. आयदर आपण त्या फोर्स त्याने काय करतो, बॉडीला पुल करतोय किंवा पुश करतो, याला म्हणतो. या सर्व आहेत कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फोर्स. जर कधी विचारलं 2-3 मार्कासाठी येऊ शकतं, डिफाईन फोर्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फोर्स. देन लाईन ऑफ ऍक्शन म्हणजे काय, लाईन इन विच फोर्स टेंड टू मूव्ह द बॉडी. ज्या डायरेक्शन मध्ये फोर्स मूव्ह करतो त्याला आपण म्हणत असतो लाईन ऑफ ऍक्शन ऑफ फोर्स. आता नेक्स्ट महत्वाचा पार्ट आहे फोर्स सिस्टीम. जसं फोर्स पाहिलं तसंच राहतं आपलं काय, फोर्स सिस्टीम. तर बघा, जेव्हा नंबर ऑफ फोर्सेस, दोन किंवा दोन पेक्षा जास्त फोर्सेस ऍक्ट असतात, त्याला आपण म्हणत असतो फोर्स सिस्टीम. वेन नंबर ऑफ फोर्सेस ऍक्ट सायमल्टेनियसली ऑन सिस्टीम, देन इट इज कॉल्ड फोर्स सिस्टीम. देन त्याला काय म्हणत असतो आपण, फोर्स सिस्टीम असं म्हणत असतो. त्याला आपण क्लासिफाय करतो वेगवेगळ्या टाईपमध्ये, जसं की कोप्लेनर, कॉन्करंट. आता त्यासाठी आधी आपण पहिले बेसिक, आपण ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहू. फोर्स सिस्टीमचं क्लासिफिकेशन पाहूच, पण त्यासाठी महत्वाचं काय राहतं की 4 गोष्टी. जसं की हे बघा इथे दिलेलं आहे, when number of forces acting on a body at a point, the collection of group of all forces is known as force system म्हणत असतो. आणि त्यात बघा 4 दिलेले आहेत, त्या चारहींना पण आपण डिफरंटली करू आपण, आणि नंतर मग आपल्याला फोर्स सिस्टीम समजून जातील. सर्वात पहिले तर कोप्लेनर. कोप्लेनर म्हणजे काय, सर्वच्या सर्व जर फोर्सेस एका, इफ 2 or more forces acting in the same plane, एकाच प्लेन, को प्लेन, को म्हणजे सारखा, प्लेन, सेम प्लेन मध्ये ऍक्ट होत असेल, देन इट इज नोन ऍज कोप्लेनर फोर्स सिस्टम. त्याच्याच अपोजिट नॉन कोप्लेनर. जर ते वेगवेगळ्या प्लेन मध्ये असतील, जसं की आपले वेगवेगळे प्लेन राहतात. आता हा जर पाहिला, एक असे एक डायग्राम काढली, आपला बोर्ड जो असतो तो एक सिंगल प्लेन म्हणू शकतो. पण आपण जर एक रूमचा स्टडी जर केला, तर त्याच्यावरचे प्लेन जास्त राहू शकतात, बरोबर नाही. हा एक प्लेन वेगळा झाला, हा हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, हे असे नंबर ऑफ प्लेन राहतात. जर अशा वेगवेगळ्या डायरेक्शन मध्ये जर फोर्सेस ऍक्ट होत असतील, तर त्याला आपण काय म्हणणार, नॉन कोप्लेनर फोर्स सिस्टीम. हे झालं पहिलं, कोप्लेनर अँड नॉन कोप्लेनर फोर्स सिस्टीम. देन कॉन्करंट अँड नॉन कॉन्करंट. जर
लाईन ऑफ ऍक्शन ऑफ ऑल फोर्सेस आर मीटिंग ऍट अ सिंगल पॉईंट. समजा असं रॅन्डमली आपण नंबर ऑफ फोर्सेस लावले आणि या सर्वांची जर लाईन ऑफ ऍक्शन एका पॉइंट मध्ये जर मीट होत असेल, जसं की हे बघा, ही झाली लाईन ऑफ ऍक्शन. आता या सर्वांची लाईन ऑफ ऍक्शन एका पॉइंटला मीट झाली का? नाही. तर याला आपण कोप्लेनर फोर्स सिस्टीम नाही म्हणू शकत. पण जर हे सर्वांची लाईन ऑफ ऍक्शन जर एकाच पॉइंटला जर मीट झाली, इकडे पडतो मी डायग्राम. बघा, या सर्वांची लाईन ऑफ ऍक्शन एका पॉइंट मध्येच मीट झालेली आहे, F1, F2, F3. तर याला आपण म्हणत असतो कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टीम. ठीक आहे, कोप्लेनर एकाच प्लेन मध्ये आणि कॉन्करंट आहे. त्यानंतरचा येतो थर्ड, पॅरलल अँड नॉन पॅरलल. पॅरलल तर तुम्हाला माहिती, जर सर्वच्या सर्व फोर्सेस एकमेकांना पॅरलल असेल तर त्याला पॅरलल फोर्सेस म्हणतो. आणि जर एकमेकांना पॅरलल नसेल, म्हणजे जसं की ही एक फोर्स सिस्टीम, एक प्लेन आहे, या प्लेन मध्ये काही फोर्सेस हॉरिझॉन्टल आहे, काही व्हर्टिकल आहे, तर याला आपण नॉन पॅरलल फोर्स सिस्टीम म्हणू शकतो. आता पॅरलल मध्ये पण वेगवेगळे पार्ट येतात, जसं की लाईक पॅरलल, म्हणजे जर सर्वच्या सर्व फोर्सेस एका डायरेक्शन मध्ये असतील तर त्याला आपण लाईक पॅरलल म्हणतो. आणि जर काही फोर्सेस एक साईडला, एक राईट साईडला त्याला, एक लेफ्ट साईडला त्याला, परत एक राईट साईडला, परत एक लेफ्ट साईडला असं असेल, किंवा एक जण अपवर्ड, एक डाऊनवर्ड, पुन्हा एक अपवर्ड, पुन्हा एक डाऊनवर्ड असं असेल तर त्याला अनलाईक पॅरलल फोर्स सिस्टीम असं म्हणतो. त्यानंतरचा एक महत्वाचा पार्ट येतो कोलिनियर. कोलिनियर म्हणजे काय? जर सर्वच्या सर्व फोर्सेस जर एकाच पॉइंट मध्ये असतील, सर्वच्या सर्व फोर्सेस एकाच लाईन ऑफ ऍक्शनवर, ही लाईन ऑफ ऍक्शन आहे आणि सर्वच्या सर्व फोर्सेस एकाच लाईन ऑफ ऍक्शनवर आहेत, हे बघा हे, तर त्याला आपण म्हणतो कोलिनियर. पण वेगवेगळ्या लाईन ऑफ ऍक्शनवर असतील तर हे वेगवेगळ्या लाईन ऑफ ऍक्शनवर आहे, ह्याची लाईन ऑफ ऍक्शन वेगळी, याची वेगळी, तर आपण म्हणतो नॉन कोलिनियर फोर्स सिस्टीम. तर यामध्ये आता आपण फोर्स सिस्टीमला ब्रॉडली आपण क्लासिफाय केलं दोन पार्ट मध्ये, एक कोप्लेनर आणि नॉन कोप्लेनर, डिपेंडिंग अपॉन प्लेन्स. आता कोप्लेनर मध्ये कुठले येतात? कोप्लेनर, कोलिनियर. जर एखादा फोर्स आहे आणि तो एका लाईन मध्ये ऍक्ट होता, नंबर ऑफ फोर्सेस एका लाईन मध्ये ऍक्ट होत आहे आणि एका प्लेन मध्ये असेल, त्याला आपण काय म्हणतो बघा, कोप्लेनर कोलिनियर फोर्स सिस्टीम. बघा, कोप्लेनर कोलिनियर फोर्स सिस्टीम. नंतर काय, जर सर्वच्या सर्व फोर्सेस एकाच पॉइंट मधून पास होत असतील तर त्याला म्हणतो कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टीम. बघा, कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टीम. जे क्लासिफिकेशन, हे 8 गोष्टी पाहिजे ना, याच्यावरूनच आपल्याला ठरवायचं असतं. जर आता हे सर्वच्या सर्व एकाच प्लेन मध्ये आणि पॅरलल आहे, ते इथे पहा तुम्ही, हा एक प्लेन आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्वच्या सर्व पॅरलल आहे. कोप्लेनर पॅरलल फोर्स सिस्टीम. कसं? कोप्लेनर पॅरलल फोर्स सिस्टीम. त्यानंतर आपण पाहू नेक्स्ट, कोप्लेनर पॅरलल झालं. नॉन कॉन्करंट म्हणजे काय? फोर्सेस नॉन कॉन्करंट पण आहे, नॉन पॅरलल आहे. हे बघा, हे असे रॅन्डमली पॅरलल आहेत का एकमेकांना? नाही. आणि कॉन्करंट पण नाही, त्याला आपण म्हणत असतो नॉन कोप्लेनर, नॉन कॉन्करंट. हे चार झाले. कोप्लेनर, नॉन नॉन कोप्लेनर, कोप्लेनर, नॉन कॉन्करंट, नॉन पॅरलल फोर्स सिस्टीम, याला आपण म्हणतो. हे चार पार्ट झाले. तुम्हाला कधी कधी असं विचारलं जातं, व्हॉट इज फोर्स, डिफाईन फोर्स सिस्टीम अँड स्टेट एनी फोर टाइप्स ऑफ फोर्स सिस्टीम. तर त्या केसमध्ये तुम्हाला हे असे लिहू शकता तुम्ही. त्यानंतरचा पुढचा पार्ट येतो आपला नॉन कोप्लेनर. नॉन कोप्लेनर साठी समजा आपण एखादा बॉक्स म्हणू शकतो, हा बॉक्स आहे आणि या बॉक्सवर ऍक्ट होणारे आपण नंबर ऑफ फोर्सेस पाहू शकतो. आता पहा, सर्वात पहिले कॉन्करंट. नॉन कॉन्करंट आहे, नॉन कोप्लेनर आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्लेन मध्ये लागतं. जसं की हे बघा, हा इकडे एक फोर्स लागतोय, एक इकडे लागतोय, हा एक इकडे लागतोय, एक असा कुठेतरी लागतोय. हे सर्वच्या सर्व फोर्सेस वेगवेगळ्या प्लेन मध्ये ऍक्ट होत आहे, पण याची लाईन ऑफ ऍक्शन एका पॉइंटला मीट होती, या ए पॉइंटला मीट होते, म्हणून याला आपण म्हणत असतो नॉन कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टीम. बरोबर. आता नॉन कोप्लेनर पॅरलल कशी राहील? तर वेगवेगळे प्लेन, हा प्लेन आहे, हा प्लेन आहे, मग हे बघा, हा पॅरलली ऍक्ट होतोय, हा पण पॅरलली ऍक्ट होतोय, हा पॅरलली ऍक्ट होतोय, हा इकडे पण एक पॅरलली ऍक्ट होतोय. हे सर्व एकमेकांना पॅरलल आहेत, पण याचा प्लेन एक आहे का? नाही. म्हणून याला आपण म्हणतो नॉन कोप्लेनर पॅरलल फोर्स सिस्टीम. बघा, नॉन कोप्लेनर पॅरलल फोर्स सिस्टीम. नंतर काही फोर्सेस असे असतात की जे कोप्लेनर पण नसतात आणि हे पहा, नॉन कोप्लेनर, नॉन कॉन्करंट, नॉन कोप्लेनर, नॉन कॉन्करंट म्हणजे रॅन्डमली असतात काही काही फोर्सेस. जसं की बघा, इथे या डायग्राम मध्ये एक फोर्स इथे ऍक्ट होतोय, एक असा ऍक्ट होतोय, पुन्हा एक इन्क्लाइन ऍक्ट होतोय. हे सर्व एकमेकांना पॅरलल आहेत का? नाहीये, म्हणजे नॉन पॅरलल झाले.
कॉन्करंट आहेत का, हे सर्वच्या सर्व एका लाईन ऑफ ऍक्शन मध्ये पण मीट होत नाही म्हणून याला नॉन कॉन्करंट म्हणतो. आणि एका प्लेन मध्ये आहेत का, नाही, 1 2 3 वेगवेगळ्या प्लेन मध्ये म्हणून याला नॉन कोप्लेनर नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम किंवा नॉन कोप्लेनर नॉन पॅरलल फोर्स सिस्टीम असं म्हणतो. तर या सर्व आपण 7 ते 8 फोर्स सिस्टीम पाहिल्या. जर एक्झामला आलं तर तुम्ही याच्यापैकी कुठल्याही 7 8 लिहू शकता. आणि विथ डायग्राम, हे बघा ही कुठली झाली, कोप्लेनर फोर्स सिस्टीम, एकाच प्लेन मध्ये ऍक्ट होत आहे. नंतर नॉन कोप्लेनर फोर्स सिस्टीम, हे वेगवेगळ्या प्लेन मध्ये ऍक्ट होत आहे. नंतर कॉन्करंट म्हणजे बघा 1 2 3 4 5 हे पाचही फोर्सेसचं लाईन ऑफ ऍक्शन एका पॉइंटला मीट होते बघा इथे, म्हणून याला म्हणतो कॉन्करंट. आणि हे सर्वच्या मेथ होती का इथे बघा, याची वेगळी याची वेगळी याची वेगळी, याची मीट होत नाही बघा, इकडे एक होते इकडे एक होते इकडे एक होते, त्यामुळे याला म्हणणार आपण नॉन कॉन्करंट. नंतर पॅरलल म्हणजे हे सर्वच्या सर्व एका डायरेक्शन मध्ये. आता हे लाईक पॅरलल की अनलाईक आहे, तर हे अनलाईक पॅरलल असेल कारण हे 3 वर चालले आणि हे खाली चालले. जर आपण एवढ्यांचा स्टडी केला तर याला आपण म्हणणार लाईक पॅरलल. आणि नॉन पॅरलल म्हणजे हे एकमेकांना पॅरललच नाही म्हणून आपण याला नॉन पॅरलल असंही म्हणतो. कोलिनियरचं पण दाखवलं इथे, सर्वच्या सर्व एका लाईन मध्ये असतील. हे बघा 1 2 3 लाईन मध्ये म्हणून कोलिनियर, आणि हे तिन्ही वेगवेगळ्या लाईन मध्ये म्हणून नॉन कोलिनियर. आता हे झालं फोर्स सिस्टीम. झाल्यानंतर सर्वात महत्वाचा पार्ट राहतो तुमचा रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस आणि कंपोजिशन ऑफ फोर्सेस. तर रिझॉल्व म्हणजे काय, जो आहे त्या फोर्सला दोन वेगवेगळ्या कंपोनंट मध्ये टाकणं विदाउट चेंजिंग इट इफेक्ट इज कॉल्ड एज रिझॉल्युशन. आणि कॉम्पोजिशन ऑफ फोर्स म्हणजे काय, की नंबर ऑफ फोर्सेस आहेत त्याला एका सिंगल फोर्स मध्ये टाकणं, म्हणजे त्याला आपण म्हणतो कंपोजिशन ऑफ फोर्सेस. तर ह्या दोन्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. तर बघा आता पहिले रिझॉल्युशन पाहू आपण आणि नंतर कॉम्पोजिशन पाहू. तर रिझॉल्युशन पहा इथे, इट इज द प्रोसेस ऑफ, काय म्हणतो, प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग. स्प्लिट म्हणजे डिव्हाइड, वेगवेगळे करायचं. स्प्लिट म्हणजे काय, वेगवेगळे करायचंय. प्रोसेस ऑफ splitting a given force into two or more component forces having same effect as that of force. म्हणजे हा जो काही फोर्स याला जर मला रिझॉल्व्ह करायचा असेल दोन कंपोनंट मध्ये, पण त्या फोर्समुळे त्या पॉइंटवर जो काही इफेक्ट आहे तो चेंज झाला नाही पाहिजे. जर हा 10 न्यूटनचा फोर्स आहे आणि या डायरेक्शन मध्ये लागतोय, मी दोन फोर्सेस जरी लावले तरी त्याचा इफेक्ट तसाच राहिला पाहिजे, चेंज झाला नाही पाहिजे. या फोर्समुळे तर ऑब्जेक्ट इकडे जात असेल तर या दोन्ही फोर्सेसमुळे पण तसाच त्याच डायरेक्शन मध्ये गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये चेंज झाला नाही पाहिजे. त्याला आपण म्हणतो रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस. म्हणजे यालाच काय, इट इज रिप्लेसिंग अ फोर्स इंटू म्युच्युअली परपेंडिक्युलर कंपोनंट. आता जर परपेंडिक्युलर रिलेशन असेल तर त्याला दोन म्युच्युअली परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये आपण काय करतो, रिझॉल्व्ह करतो. द फोर्स विच इज स्प्लिटेड इंटू टू कंपोनंट्स इज रिझॉल्व्ह फोर्सेस. आणि ज्याला आपण दोन कंपोनंट मध्ये करतो त्याला आपण म्हणतो रिझॉल्व्ह फोर्सेस. इट कॅन बी डन बाय स्प्लिटिंग द फोर्स इंटू टू रेक्टँग्युलर कंपोनंट. आता हे कसं करतात पहा. आता पहा, इथे दिलेला आहे आपल्याला फोर्स एफ. इथे दिलेला आहे आपल्याला फोर्स एफ आणि आपल्याला त्याचा अँगल दिला विथ रिस्पेक्ट टू हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकल. तुम्हाला जो दिला असेल तो तुम्ही एकच कुठला तरी घेऊ शकता, एकच घ्या आणि त्याच्याशी प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला अँगल दिलेला आहे अल्फा, मग तुम्ही काय करणार, ट्रायंगल नुसार, आपल्या ट्रिग्नॉमेट्री माहिती तुम्हाला, ट्रिग्नॉमेट्री मध्ये काय सांगतो आपण पहा, की हे पहा ट्रिग्नॉमेट्री मध्ये कसं असतं, हा ट्रायंगल असतो, त्याच्यामध्ये हा अँगल थिटा ए बी सी. आता इथं साइन थिटा इज इक्वल टू काय राहतं, अपोजिट साइड अपॉन हायपोटेन्यूज. मग अपोजिट साइड किती आहे, सी बी डिवायडेड बाय ए सी. दिस इज साइन थिटा. देन व्हॉट इज कॉस थिटा, कॉस थिटा इज इक्वल टू ऍडजसंट साइड कुठली, ए बी अपॉन ए सी. आणि टॅन थिटा इज इक्वल टू काय राहतं, अपोजिट साइड अपॉन ऍडजसंट साइड, म्हणजे सी बी डिवायडेड बाय ए बी. हे आहेत आपले जनरल फॉर्म्युला. याच्या उलट साईनच्या उलट कोसेक, कॉसच्या उलट सेक, हे असं तुमचे फॉर्म्युले आहेत. आता इथे बघा आपल्याला काय करायचं, हा फोर्स आहे आणि याला रेक्टँग्युलर असं दोन हे केलं, हा एफ फोर्स आहे आणि याला काय केलं, अँगल दिलेला आहे अल्फा, व्हर्टिकल बरोबरचा अँगल दिलेला आहे थिटा. आता हा जो इथे याला जर पॅरलल लाईन काढली तर याची मॅग्निट्यूड आणि याची मॅग्निट्यूड सेमच आहे. जसं की इथं पण मी जर काढलं, जसं मी इथेही काढलं, तर ही जी ए बी जी आहे ती ए बी आणि ही सी ए डॅश सेमच आहे. आणि ए ए डॅश इज इक्वल टू बी सी, हे पण सेमच आहे. म्हणजे हा याची व्हॅल्यू आणि याची व्हॅल्यू सेम आहे, याची व्हॅल्यू सेम आहे. ठीक आहे.
पॅरलल, एकमेकांना पॅरलल आहे त्यामुळं. तर मग आपल्याला काय करायचं, याला रिझॉल्व्ह करायचं दोन कंपाऊंड मध्ये. हा एक पहिला आणि हा झाला दुसरा. तर आपण कसं करू शकतो, यावरून इथे माहिती आहे तुम्हाला, जर हा फोर्स काढायचा असेल तर कॉस घ्यावा लागेल, हा जर काढायचा असेल तर कॉस कॉम्पोनंट कॉस ऑफ अल्फा, आणि हा जर घ्यायचा असेल तर काय घ्यावं लागेल, साइन ऑफ अल्फा. पण कशाचा रिझॉल्व्ह करतोय तर एफचा, म्हणून एफ कॉस ऑफ अल्फा, आणि याला म्हणतो आपण एफ साइन ऑफ अल्फा. दिस इज एफ साइन ऑफ अल्फा आणि एफ कॉस ऑफ अल्फा. याला असंही लक्षात ठेवू शकता की अँगल ज्या साईडला आहे तो राहतो कॉस कंपोनंट पण त्याला मल्टिप्लाइड बाय फोर्स, बरोबर. आणि अँगलला परपेंडिक्युलर टू अँगल जो आहे त्याला आपण म्हणत असतो साइन कॉम्पोनंट इंटू एफ. साइन कॉम्पोनंट इंटू एफ, हे बेसिक दिलेले आहे तुम्हाला. बघा आता इथे कुठला, हा झाला साइन कॉम्पोनंट. आता जर तुम्ही थिटा जर घेतला असता, आपण कलर चेंज करू. हा, आता बघा थिटा जर दिला असता तर काय आला असता, बघा हा झाला अँगलच्या अलॉंग, मग हा झाला असता तुमचा एफ कॉस ऑफ थिटा, आणि हा झाला असता एफ साइन ऑफ थिटा. इतकं सोपं आहे तुमचं काय, याला आपण म्हणत असतो रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस. इतकं सोपं आहे, एफ कॉस थिटा एफ साइन ऑफ थिटा. नेक्स्ट पहा आता, इथे पण तेच दिलेलं आहे बघा, एफ कॉस ऑफ अल्फा आणि एफ साइन ऑफ अल्फा. हा ओरिजिनल वेक्टर एफ, याला आपण रिझॉल्व्ह केलेलं दोन कंपाऊंड मध्ये. हे झालं रिझॉल्युशन. आता रिझॉल्युशन नंतर येतो कॉम्पोजिशन ऑफ फोर्सेस. तर कॉम्पोजिशन मध्ये काय की नंबर ऑफ फोर्सेसचं, आता समजा तुम्हाला हे दोन फोर्सेस दिलेले आणि ह्या दोन फोर्सेस, आता काय केलं आपण, या एफ वरून आपण हे दोन काढले, हा आणि हा काढलाय. आता आपल्याला काय करायचंय, हे दोन दिलेले असेल क्यू आणि पी दिलेला असेल, आणि त्याच्यावरून त्यांचा रिझल्टंट काढायचा असतो. ही झाली कॉम्पोजिशन ऑफ फोर्सेस, म्हणजे दोन फोर्सेस पासून एक सिंगल फोर्स बनवायचा. तर काय म्हणतो तुमचा कॉम्पोजिशन ऑफ फोर्सेस, त्याला आपण म्हणत असतो इट इज द प्रोसेस ऑफ ऍडिंग टू ऑर मोर फोर्सेस टू ऑब्टेन अ सिंगल फोर्स मिळवण्यासाठी, हॅव्हिंग सेम इफेक्ट ॲज नंबर ऑफ इट्स कंपोनंट. नंबर ऑफ फोर्सेसचा जो इफेक्ट राहील तोच इफेक्ट राहील कम्पोजिशन ऑफ फोर्सेसचा, त्याला आपण रिझल्टंट असंही म्हणतो. इट इज रिडक्शन ऑफ गिव्हन सिस्टम ऑफ फोर्स इनटू सिम्पलेस्ट सिस्टीम. सिम्पलेस्ट सिस्टीम मध्ये म्हणजे एकच फोर्स करतो आपण आणि एकच अँगल राहतो त्याचं, म्हणून आपण त्याला सिम्पलेस्ट सिस्टीम म्हणतो. द सिंगल फोर्स ऑब्टेन इज रिझल्टंट फोर्स, त्यालाच आपण काय म्हणत असतो, रिझल्टंट फोर्स. आता याच्यासाठी वेगवेगळे लॉज आहे. आता इथं फक्त पॅरलोग्राम बोललाय कारण हा टू फोर्सेस साठी आहे. त्याच्या व्यतिरिक्त बरेच मेथड आहेत. ट्रायंगल लॉ ऑफ फोर्सेस ही ग्राफिकल मेथड आहे, पॉलिगॉन लॉ ऑफ फोर्सेस आहे, नंबर ऑफ दोन पेक्षा जास्त फोर्सेस असतील तर, आणि एक येते अनालिटिकल मेथड, ज्याच्यामध्ये आपण रिझॉल्व्ह करून सॉल्व्ह करतो. ठीक आहे, तर आपल्याला या दोन्हींचा पण संबंध आहे, म्हणजे रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस हे करावं लागतं. जेव्हा आता रिझॉल्युशन कधी करायचं, जर हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये फोर्स असेल किंवा व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये फोर्स असेल, रिझॉल्युशन करण्याची काहीही गरज नाही. जेव्हा व्हर्टिकल हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये फोर्सेस असतील तेव्हा रिझॉल्युशन करायची अजिबात गरज नाही. कधी गरज नाही, बघा आता व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल टू प्लेन असतील तर नो रिझॉल्युशन निडेड. आणि जर इफ इन्क्लाइन टू प्लेन बोलतोय आम्ही, प्लेन कसाही राहू शकतो, देन रिझॉल्युशन निडेड. ओके, आता मी प्लेन कसं बोलतोय, कधी कधी आपले ऍक्सिस असे धिस इज एक्स ऍक्सिस आणि धिस इज वाय ऍक्सिस राहते, पण काही केसमध्ये आपण काय करत असतो प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना, इन्क्लाइन सरफेसवर असतं, मग आपण ही एक्स राहते आणि ही वाय राहते, बरोबर. मग त्या केसमध्ये हा हॉरिझॉन्टल हा व्हर्टिकल झाला. मग हा जर असा जर फोर्स असेल विथ अँगल थिटा, तर मग आपल्याला याला रिझॉल्व्ह करायची गरज पडेल. तर हे झालं रिझॉल्युशन ऑफ फोर्सेस आणि कॉम्पोजिशन ऑफ फोर्सेस. आता रिझल्टंट ऑफ फोर्स सिस्टीम, आता रिझल्टंट काय राहतं हे पण आपण पाहून घेऊ. तर आधी आपण एक दोन एक्झाम्पल पाहू शॉर्ट मध्ये. रिझॉल्युशनचे एक्झाम्पल पाहू. जसं की आता बघा, आपल्याला हा फोर्स दिलेला आहे 20 न्यूटन विथ अन अँगल ऑफ 31 डिग्री, आणि याला आपल्याला काय करायचंय, रिझॉल्व्ह करायचं इंटू एक्स अँड वाय कंपाऊंड. मग कसं रिझॉल्व्ह करणार बघा. आता बऱ्याच जणांनी याच्यासाठी तुम्ही काय करता, साध्या साध्या मेथड, प्रत्येक वेळेस नाही, एकदा तुम्हाला पहिल्यांदा कळेपर्यंत आपण हा 20 कुठला अँगल आहे 31 डिग्री, कॉस कंपोनंट कुठला राहील अँगलच्या ऍडजसेंट, कॉस ऑफ 31, आणि याच्या परपेंडिक्युलर काय राहील 20 साइन ऑफ 31 डिग्री. आता हे तुम्ही इथेही घेऊ शकता, हा 20 कॉस ऑफ 31 आणि हा 20 साइन ऑफ
31 कुठेही घेऊ शकता तुम्ही ह्या पूर्ण फोर्सेसवर. फक्त महत्वाचं काय रिझॉल्युशन, आणि ते कसं डायग्रामला कन्व्हिनियंट पाहिजे. कधी कधी काय होतं, नंबर ऑफ डायग्राम दिलेला असतं, हा फोर्स दिलेला आहे, हा वेगळा दिलेला आहे, आणि जर सर्वांचे जर तुम्ही रिझॉल्युशन इथंच जर केलं या लाईनवर एक्स आणि वाय ऍक्सिसवर, तर ते तुम्हाला कॉम्प्लिकेट होऊन जाईल. म्हणून आपण काय करत असतो की प्रत्येकाचं रिझॉल्युशन त्या फोर्स पासून थोडंसं लांब ठेवत असतो. जसं की इथं बघा, हा इकडे एक केला मी रिझॉल्व, ठीक आहे, हा अँगल समजा असेल थिटा, हा फोर्स आहे F1 θ1, मग F1 cos ऑफ θ1, F1 sin ऑफ θ1, आणि हा जो अँगल दिलाय तो व्हर्टिकल बरोबर दिलेला आहे θ2. मग याचं रिझॉल्युशन बघा काय येईल, हा F2 cos ऑफ θ1 आणि हा F2 sin ऑफ θ1. आता बघा अँगल चेंज झाला, इथं बघा हा कॉस कंपाऊंड होता, इथं साइन कंपाऊंड आला. का बरं, कारण हा अँगल अपोजिट टू आहे, परपेंडिक्युलर टू द अँगल आहे हा कंपोनंट, आणि हा पॅरलल टू द अँगल आहे. त्याच्यामुळे हा काय करू शकतो आपण, कॉस, हा साइन. त्यानंतर पाहू आता रिझल्टंट ऑफ फोर्स सिस्टीम. तर रिझल्टंट काय राहतो, जात आपण पाहिलं सिंगल फोर्स म्हणजे काय, इट कॅन बी अ फोर्स ऑर मोमेंट. रिझल्टंटचे पण दोन पार्ट पडतात. रिझल्टंट फोर्स, हे बघा रिझल्टंटचे दोन पार्ट कुठले, फोर्स आणि दुसरं राहतं मोमेंट. तर मोमेंट काय राहतं, मोमेंट इज अ टर्निंग इफेक्ट प्रोड्यूस बाय बॉडी, आणि तो आपण दाखवतो असं, मोमेंट इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. कारण परपेंडिक्युलर डिस्टन्स इज द स्मॉलेस्ट डिस्टन्स राहतं, त्याच्यामुळे आपण फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणतो. त्याचं युनिट राहतं न्यूटन मीटर. तर पहा रिझल्टंट ऑफ फोर्स सिस्टीम, इथं इट कॅन बी अ फोर्स मोमेंट, तो फोर्स पण राहतो मोमेंट पण असतं. आता लक्षात घ्या, तुम्हाला इनसेमला प्री इनसेमला क्वेश्चन राहता रिझल्टंट ऑफ फोर्स सिस्टीम स्टेट किंवा फाइंड रिझल्टंट ऑफ फोर्स सिस्टीम. त्याच्यामध्ये फक्त रिझल्टंट फोर्स काढूनच तुमचा आन्सर झाला असं तुम्हाला वाटतं, पण त्याच्यामध्ये मोमेंट पण असते. त्याच्यामुळे रिझल्टंट ऑफ फोर्स आणि मोमेंट हे दोन्ही पण केलं पाहिजे. तर काय म्हणतो, रिझल्टंट फोर्स इज अल्जेब्रिक सम ऑफ ऑल फोर्सेस ऍक्टिंग ऑन अ बॉडी ऑर ऍट अ पॉइंट. त्याला आपण म्हणतो रिझल्टंट फोर्स, अल्जेब्रिक सम ऑफ ऑल फोर्सेस. आता काय, इफ नंबर ऑफ फोर्सेस ऍक्टिंग ऑन अ बॉडी आर रिप्लेस बाय सिंगल फोर्स which has same effect as that of all forces together, then the single force is called as resultant force. हेच आपण पाहिलं होतं कॉम्पोजिशन ऑफ फोर्स मध्ये. आणि मोमेंट काय म्हणजे, फोर्सच्या जागी मोमेंट घ्यायची. इट इज अ सिंगल मोमेंट दॅट कॅन बी रिप्लेस टू ऑर मोर मोमेंट्स विदाउट चेंजिंग ओव्हरऑल इफेक्ट. त्याला आपण म्हणत असतो मोमेंट, रिझल्टंट मोमेंट. त्यानंतरचा कन्सेप्ट आहे आपली इक्विलिब्रियम. म्हणजे काय, जर बॉडीवर नेट फोर्स ऍक्टिंग ऑन अ बॉडी इज झिरो, देन गिव्हन बॉडी इज सेट टू बी इन इक्विलिब्रियम. आता कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम काय आहे तर बघा, समेशन ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू झिरो, समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू झिरो, अँड समेशन ऑफ मोमेंट इज इक्वल टू झिरो. समेशन ऑफ एफ एक्स म्हणजे काय, अल्जेब्रिक सम ऑफ ऑल एक्स कॉम्पोनंट, म्हणजे जिथं गरज आहे तिथे रिझॉल्व्ह करायचं आणि या सर्वांना अल्जेब्रिकली सॉल्व्ह करायचं. त्यामधलं आपलं ऍझम्पशन काय राहतं, समेशन ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू राईट साइड फोर्सेस पॉझिटिव्ह घेत असतो आपण, समेशन ऑफ एफ वाय अपवर्ड फोर्सेस पॉझिटिव्ह, आणि समेशन ऑफ मोमेंट ऍट ए क्लॉकवाईज मोमेंट पॉझिटिव्ह, बाकी सर्व निगेटिव्ह. हे ऍझम्पशन असं लिहित जा, तुम्हाला प्रॅक्टिस होत जाईल. त्यानंतर बघा आता रिझॉल्युशन ऑफ कॉन्करंट, हेच आपण आता जे पाहिलं, द कंपोनंट ऍडजस्टंट टू द अँगल इज कॉस कंपोनंट, आणि परपेंडिक्युलर टू द अँगल इज साइन कंपोनंट किंवा कॉस थिटा साइन थिटा. आणि जे काही साइन कन्व्हेन्शन आहे तुमच्या क्वाड्रंट नुसार, हे बघा इथे काय, हा तुमचा फर्स्ट क्वाड्रंट दिलेला आहे, हे पहा हा फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट, फोर्थ क्वाड्रंट. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये एक्स पण पॉझिटिव्ह, वाय पण पॉझिटिव्ह, सेकंड मध्ये एक्स निगेटिव्ह, वाय पॉझिटिव्ह, थर्ड मध्ये दोन्ही पण एक्स आणि वाय दोन्ही पण निगेटिव्ह, फोर्थ मध्ये काय एक्स पॉझिटिव्ह, वाय निगेटिव्ह. इथं प्लस प्लस मायनस प्लस मायनस मायनस प्लस मायनस. आता बघा हे तर झालं आपलं. हे बघा हा एफ फोर्सला आपण एफ एक्स आणि एफ वाय मध्ये केलंय, तर हा काय येईल एफ कॉस ऑफ थिटा, आणि हा एफ वाय एफ साइन ऑफ थिटा. ओके, रिझॉल्युशन. आता हे झालं आतापर्यंत जे पाहिलं ते आपण झालं कुठलं, परपेंडिक्युलर रिझॉल्युशन. जर तुम्हाला ऑब्लिक म्हणजे काय नॉन परपेंडिक्युलर रिझॉल्युशन असेल, तर त्या केसमध्ये आपण फॉर एक्झाम्पल बघा, इथं हा एफ फोर्स आहे, याला आपल्याला एक अँगल दिला अल्फा आणि दुसरा दिला बीटा. आता हे दोन्ही 90 डिग्री आहेत का, 1 आणि 2 एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत का, नाही. म्हणून याला आपण नॉन ऑर्थोगोनल म्हणतो, किंवा नॉन परपेंडिक्युलर किंवा ऑब्लिक कंपोनंट्स असं म्हणतो. तर या केसमध्ये जर आपण याला जर F1 म्हटलं आणि याला F2 म्हटलं, तर एकदम सिंपल फॉर्म्युला आहे, F1 इज इक्वल टू, आपल्याला बघा लक्षात ठेवा व्यवस्थित, कशाचं रिझॉल्युशन करायचंय तर F चं, म्हणून F आहे तसा लिहिला, फॉर्म्युला लक्षात ठेवायची ट्रिक आहे. आणि F1 च्या अपोजिट कुठला अँगल आहे, हा पहा, हा बीटा. कारण अँगल बिटवीन F आणि F2, याच्या F1 च्या अपोजिट फोर्स F2 आणि F2 आणि F मधला अँगल बीटा, म्हणून
त्याचा घेतलाय साइन ऑफ बीटा अपॉन साइन ऑफ अल्फा प्लस बीटा, ही टर्म सारखीच आहे. नंतर साइन ऑफ अँगल बिटवीन बोथ फोर्सेस 1 and 2, हा झाला F1 इज इक्वल टू F इंटू साइन ऑफ बीटा अपॉन साइन ऑफ अल्फा प्लस बीटा. मग F2 इज इक्वल टू काय, तर F इंटू साइन ऑफ अल्फा अपॉन अल्फा प्लस बीटा. बघा F2 च्या वेळेस काय लागेल, हा अँगल लागेल अल्फा. तर अशा प्रकारे आपण काय केलंय, रिझोल्युशन इंटू ऑब्लिक कॉम्पोनंट्स केलेले. आता ह्याला रिझॉल्व करायचं असेल तर बघा कसं करू शकतो आपण. बघा इथं रिझॉल्व केलं, तर दोन्हींचे पण एकत्र येईल. इथे बघा हा काय येईल 525 डिग्री कॉस ऑफ 25 आणि हा काय येईल 500 साइन ऑफ 25 डिग्री. इथे काय येईल आता 3 आणि 4. तुम्हाला 3 आणि 4 वरून काय करावं लागेल, 4 आणि 3 दिलेलं आहे तुम्हाला. टॅन थिटा इज इक्वल टू अपोजिट साइड, इथं जर हा थिटा म्हटलं तर अपोजिट साइड अपॉन ऍडजस्टंट साइड किती 4/3. मग थिटा काढावं लागेल टॅन इनवर्स ऑफ 4/3 वरून. जो अँगल येईल त्यावरून तुम्ही काय करणार, रिझॉल्व करणार. बघा हा काय येईल 300 कॉस ऑफ थिटा आणि हा येईल 300 साइन ऑफ थिटा. अँगल काढायचं तुम्हाला. आता अँगल किती येतोय बघा, अल्फा किती येतो इथे, हा अल्फा काढायची पण गरज नाही, आणि 3 4 5 घेतलेले आहे 25 टर्म. आता हेच रिझल्टंट कशा प्रकारे काढतो, रिझल्टंट काढण्याच्या मेथड पाहता. जसं मी सांगितलं होतं की रिझल्टंट आपण कसं काढू, इट इज द प्रोसेस ऑफ ऍडिंग 2 or more प्रोसेस टू ऑब्टेन अ सिंगल प्रोड. सेम डेफिनेशन आणि कंपोजिशन आहे रिझल्टंटची. तर काय रिझल्टंट काढण्याच्या मेथड कुठला आहे, तर अनालिटिकल मेथड. अनालिटिकल मेथड म्हणजे काय, की आपण कॅल्क्युलेशन्स वगैरे काढतो त्याला आपण म्हणतो अनालिटिकल. आणि ग्राफिकल म्हणजे काय, विथ प्रिसाइज ड्रॉइंग काढतो आपण, त्याला आपण म्हणतो ग्राफिकल मेथड. त्या अनालिटिकल मेथड मध्ये त्या पॅरलोग्राम लॉ ऑफ फोर्सेस, जेव्हा दोन फोर्सेस दिले असतील तेव्हा पॅरलोग्राम वापरतो. आणि मेथड ऑफ रिझोल्युशन त्यालाच आपण अनालिटिकल मेथड असंही म्हणतो. मेथड ऑफ रिझोल्युशन जेव्हा मोर दॅन 2 फोर्सेस असतील तेव्हा आपण ही मेथड वापरतो. रिझोल्युशन ऑफ मेथड ऑफ रिझोल्युशन. दोन फोर्सेस साठी पण आपण ही मेथड वापरू शकतो. 2 पेक्षा जास्त असेल तरीही ही वापरू शकतो. आणि ग्राफिकल मेथड मध्ये येतात ट्रायंगल लॉ ऑफ फोर्सेस. जेव्हा दोन फोर्सेसचं ग्राफिकली काढायचं असेल ट्रायंगल लॉ, आणि 2 पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण म्हणतो पॉलिगॉन लॉ ऑफ फोर्सेस. हे दोन्ही पण आपण प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेले आहेत. जर कधी थेअरीसाठी हा क्वेश्चन आला 1-2 मार्कासाठी, तर तुम्ही व्यवस्थित डायग्राम, नीट डायग्राम आणि स्टेटमेंट लिहून करू शकता. पॅरलोग्राम लॉ ऑफ फोर्सेस पण एक्सप्लेन करायला एकदा आला होता. स्टेट अँड एक्सप्लेन पॅरलोग्राम लॉ ऑफ फोर्सेस विदाउट डेरिवेशन. तुम्हाला फक्त पॅरलोग्राम लॉ सांगायचा आहे, डायग्राम काढायचे आणि त्याचे फॉर्म्युले लिहायचे. फॉर्म्युलाज फॉर आर अँड फॉर्म्युलाज फॉर अल्फा दोन्ही पण लिहायचे, आणि ते त्याच्यामध्ये कुठली व्हॅल्यू कशासाठी दिली हे पण लिहायचं असतं. तर थेअरीमध्ये विचारलं तर एवढंच विचारू शकतो या पूर्ण याच्यावर. तर नंतर बघा काय पॅरलोग्राम लॉ ऑफ फोर्सेस टू कोप्लेनर. आता हे पाहू आपण पॅरलोग्राम लॉ ऑफ फोर्सेस. जेव्हा टू कोप्लेनर concurrent forces can be replaced by a single resultant force by law of parallelogram. आणि तो काय सांगतो, if two concurrent forces, आता हे बघा P आणि Q आहे, हे दोन कॉन्करंट फोर्सेस, हे पुढच्या गोष्टी आहे, हे R वगैरे हे नंतरच आहे. R रिप्रेझेंटेड बाय ऍडजसेंट साइड्स ऑफ पॅरलोग्राम. हे बघा आता हे दोन फोर्सेस आहेत P अँड Q आर रिप्रेझेंटेड बाय ऍडजसेंट साइड ऑफ पॅरलोग्राम. कसा होता हा, बघा हा इथून इथपर्यंत काढला आणि याला पॅरलल ही काढली, आणि हे झाले पॅरलोग्राम. आणि हे दोन ऍडजस्टंट साइड झाले, ऍडजस्टंट साइड्स ऑफ पॅरलोग्राम. देन द डायगोनल ऑफ पॅरलोग्राम. द डायगोनल ऑफ पॅरलोग्राम म्हणजे काय, कुठून जाणार, डायगोनल दोन झाले, डायगोनल पैकी कुठला, पासिंग थ्रू फ्रॉम कॉमन पॉइंट ऑफ टू फोर्सेस. आता कॉमन पॉइंट पी आणि क्यूच्या कॉमन पॉइंट मधून जाणारा हा जो काही असेल त्याला आपण म्हणत असतो आर. काय म्हणतो, कॉमन टू फोर्सेस रिप्रेझेंट रिझल्टंट इन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. हा झाला तुमचा रिझल्टंट मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही मध्ये. आणि तो आर काढायचा फॉर्म्युला आर इज इक्वल टू, सर्वांना माहिती आहे, स्क्वेअर रूट ऑफ पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर प्लस 2pq कॉस ऑफ थिटा. अँड अल्फा अँगल ऑफ मेड बाय रिझल्टंट विथ रिस्पेक्ट टू अल्फा इज इक्वल टू काय, टॅन ऑफ अल्फा इज इक्वल टू क्यू साइन थिटा अपॉन पी प्लस क्यू कॉस ऑफ थिटा. ठीक आहे. आता हे दोन्ही पण खूप महत्वाचे फॉर्म्युले, त्याच्यामुळे हे नेहमी लक्षातच ठेवा. जर तुम्हाला दोन फोर्सेसचा रिझल्टंट विचारला तर तुम्ही हा फॉर्म्युला नेहमी वापरू शकता. ओके. तर बघा हे दोन्ही फॉर्म्युला झाले. तर बऱ्याच मुलांना प्रश्न हा राहतो की पी कुठला घ्यायचा, क्यू कुठला घ्यायचा. तुम्ही जसा फॉर्म्युला पाठ केला किंवा लक्षात ठेवलेला त्यानुसार तुम्ही पी घ्यायचा. आणि जनरली आपण जेव्हा बघतो हा पी घेतला आणि इकडून अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये दुसरा क्यू आहे, म्हणजे तुम्हाला जरी असं जरी डायग्राम आली तरी हा पहिला पी घ्यायचा आणि हा दुसरा क्यू घ्यायचा, आणि ह्या दोन्हींच्या मध्ये येईल रिझल्टंट जो यायचा तो, आणि त्याचा अँगल राहील अल्फा. पी आणि क्यू मधला अँगल राहील थिटा. हे लक्षात घ्या. थिटा म्हणजे अँगल बिटवीन फोर्स पी अँड क्यू, अँड अल्फा इज अँगल मेड बाय धिस आर
विथ रिस्पेक्ट टू पी, हा नॉट हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल बरोबर नाही, तो अँगल कशा बरोबर सांगितलाय, विथ रिस्पेक्ट टू पी बोललेले. हे डेरिव्हेशन याचं. नंतर आता रिझल्टंट ऑफ कॉन्करंट फोर्स सिस्टीम. कॉन्करंट फोर्स सिस्टीम म्हणजे काय, कॉन्करंट म्हणजे नंबर ऑफ फोर्सेस एकाच पॉइंट वरून जात असतील ना, तर त्याला आपण म्हणत असतो कॉन्करंट फोर्स सिस्टीम. जसं की इथे बघा, अं, हे बघा, हे फोर्सेस F1, F2, F3, F4 हे सगळे फोर्सेस एकाच डायरेक्शन मध्ये एकाच याच्यामधून चालले, त्याला आपण म्हणतो कॉन्करंट फोर्स सिस्टीम. आता यासाठी आपण 5 ते 6 स्टेप सांगितले. तर सर्वात पहिली स्टेप होते की काय, रिझॉल्व इच फोर्स अलॉंग एक्स अँड वाय डायरेक्शन. जे जे फोर्स इन्क्लाइन आहेत त्यांना आपण काय केलं होतं, एक्स आणि वाय डायरेक्शन मध्ये काय केलेलं आहे, रिझॉल्व केलंय. इन्क्लाइन फोर्सेस जे आहेत ते, जे एक्स आणि वाय ऍक्सिसच्या अलॉंग आहे त्याला रिझॉल्व करायची गरज नाही, फक्त जे इन्क्लाइन आहेत त्यांना. त्यानंतरची स्टेप आहे सम अप कंपोनंट ऑफ फोर्स अलॉंग एक्स ऍक्सिस. म्हणजे काय, समेशन ऑफ एफ ऑफ एक्स काढायचं आहे, राईट साइड फोर्स पॉझिटिव्ह. नंतरची स्टेप काय केली आपण, समेशन ऑफ फोर्सेस इन एक डायरेक्शन काढलाय. त्यानंतरची स्टेप आहे तुमची समेशन ऑफ फोर्सेस इन वाय डायरेक्शन. आणि या दोन्हीवरून तुम्हाला क्वाड्रंट लक्षात येतो. काय लक्षात येतो, क्वाड्रंट. याच्या साइन वरून समेशन एफ एक्स आणि एफ वायच्या साइन वरून तुम्ही तुमच्या क्वाड्रंट नुसार तुम्ही सांगू शकता की हा रिझल्टंट कुठल्या क्वाड्रंट मध्ये. त्यानंतर येतो मॅग्निट्यूड ऑफ आर, आणि तो काढतो आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ समेशन ऑफ एफ ऑफ एक्स स्क्वेअर प्लस समेशन ऑफ एफ ऑफ वाय स्क्वेअर. यावरून तुम्हाला भेटते मॅग्निट्यूड, आणि या क्वाड्रंट वरून तुम्हाला भेटते डायरेक्शन. बरोबर. आता डायरेक्ट नाही, डायरेक्ट क्वाड्रंट भेटतो. आता डायरेक्शन म्हणजे काय, अल्फा काढायचा. तर अल्फा कसा काढतो आपण, अल्फा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ समेशन ऑफ एफ वाय अपॉन समेशन ऑफ एफ एक्स. आणि हे जो राहतो तो राहतो विथ रिस्पेक्ट टू एक्स ऍक्सिस. मी पॉझिटिव्ह नाही बोललो, निगेटिव्ह नाही बोललो, तो राहतो एक्स ऍक्सिस बरोबर राहतो. पॉझिटिव्ह पण निगेटिव्ह कुठलीही राहू शकते. क्वाड्रंट डिपेंड अपॉन क्वाड्रंट. तर हे दोन महत्वाचे फॉर्म्युला आहे कोप्लेनर कॉन्करंट फोर्स सिस्टीम साठी. आता इथे बघा एक एक्झाम्पल लिहिलंय, F1 थिटा, F2 थिटा, F3 थिटा 3 आणि F3 थिटा 4. आता इथे प्रत्येकाला काय केलेलं आहे, कॉस साइन मध्ये रिझॉल्व्ह केलेलं आहे. आता हा कुठला येईल, हा येईल कॉस कॉम्पोनंट F1 कॉस ऑफ थिटा 1. हा काय येईल, F1 साइन ऑफ थिटा 1. अशीच मोठी डायग्राम काढायची आणि याच्यावरच सॉल्व्ह करायचं असतं, लक्षात घ्या. प्रत्येक काय काय मुलं सेपरेटली सॉल्व्ह करतात, सेपरेटली सॉल्व्ह करत नाही जाऊ. एक मोठी डायग्राम काढायची आणि त्यावर सॉल्व्ह करायचं. तुम्ही काय करता की प्रत्येक फोरचं रिझोल्युशन लिहिता, नंतर मग त्याला ऍड करता. तसं करण्यापेक्षा तुमचं जो काही पेज असेल ना, त्याच्यावरच मोठ्या पेजवर पूर्णपणे ना एक मोठी डायग्राम काढायचा आणि त्याच्यात करत जा. हा राहील F2 कॉस ऑफ थिटा 2, हा राहील F2 साइन ऑफ थिटा 2. नंतर हा F3 साइन ऑफ थिटा 3, हा राहील साइन नाही, हा कॉस. F3 कॉस ऑफ थिटा 3, हा F3 साइन ऑफ थिटा 3. नंतर हा बघा F4 कॉस ऑफ थिटा 4 आणि हा F4 साइन ऑफ थिटा 4. इथे बघा डायरेक्शन बरोबर दिलेलं. आता इथे काय केलं, फक्त हा काढून पुढचा काढला. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर तसंही करू शकता. हा फोर्स किंवा या डायग्राम मध्ये तुम्ही इथूनही घेऊ शकता. तुम्हाला माहिती आहे राईट साइडला जाणार आहे पॉझिटिव्ह, लेफ्ट साइडला जाणार निगेटिव्ह. मग बघा समेशन ऑफ एफ एक्स किंवा समेशन ऑफ हॉरिझॉन्टल फोर्सेस. बघा F1 कॉस ऑफ थिटा 1 हा कसा आहे, पॉझिटिव्ह राईट साइडला चालला. मग F2 साइन ऑफ थिटा 2 हा मायनस निगेटिव्ह चाललाय. F3 साइन ऑफ थिटा 3 हा पण निगेटिव्ह चालला, आणि F4 कॉस ऑफ थिटा 4 पॉझिटिव्ह म्हणून पॉझिटिव्ह. नंतर समेशन ऑफ F5 मध्ये बघा F1 साइन ऑफ थिटा 1 पॉझिटिव्ह, F2 कॉस ऑफ थिटा 2 पॉझिटिव्ह, F3 साइन ऑफ थिटा 3 निगेटिव्ह, F4 साइन ऑफ थिटा 4 निगेटिव्ह. यावरून तुम्हाला व्हॅल्यू भेटेल, त्याच्यावरून तुम्ही क्वाड्रंट सांगू शकता. त्यानंतर आर वरून तुम्ही मॅग्निट्यूड काढू शकता, आणि अल्फा समेशन ऑफ एफ वाय अपॉन समेशन ऑफ एफ एक्स समेशन ऑफ व्हर्टिकल अपॉन हॉरिझॉन्टल. हे झालं एक सिंपल प्रॉब्लेम. तुम्हाला करायचा असेल तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आता एक राहतो इक्विलिब्रियम चेक करण्यासाठी. तर इक्विलिब्रियम म्हणजे काय, सेम राहतो तो रिझल्टंट सारखा, मॅग्निट्यूड त्याची सेम ऍज रिझल्टंट, बट त्याचा अपोजिट डायरेक्शन. जर सर्वांचा रिझल्टंट, आता मागच्या प्रॉब्लेम मध्ये जर तुमचा रिझल्टंट जर हा आलेला आहे, हा रिझल्टंट आलेला आहे, तर इक्विलिब्रियंट काय राहतो, हा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये ना, इक्विलिब्रियंट त्याच्या अपोजिट थर्ड क्वाड्रंट मध्ये राहील. हा अँगल थिटा आहे, तर हा अँगल अल्फा जर असेल रिझल्टंटचा, तर हा अँगल अल्फा राहील इक्विलिब्रियंटचा. याला जर आपण आर म्हटलं तर हा राहील इक्विलिब्रियंट फोर्स. या डायरेक्शन अपवर्ड आहे, तर याची डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये अपोजिट डायरेक्शन आणि इक्विलिब्रियंट याला म्हणतो सेम. युनिट वगैरे सर्व सेम. जर रिझल्टंट तुमचा 1000 न्यूटन आला तर इक्विलिब्रियंट राहील -1000 न्यूटन. ठीक आहे. आता बघा, आणि ह्या जो ग्राफिकल मेथड जे आपण प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेला आहे की काय, if two forces are represented in clockwise or anti-clockwise order as the adjacent sides of triangle, the resultant force is. आता बघा हे दोन झालेले आहे, P आणि Q घेतलेले आहे. ही P झाली, त्याच्यानंतर पुढे Q टाकली,
आता याचं डायरेक्शन कसं होतं, क्लॉकवाईज होतं, पण हा रिझल्टंट काय, टेकन इन अपोजिट डायरेक्शन, अपोजिट ऑर्डर. याच्या ऑर्डरच्या अपोजिट ऑर्डर मध्ये जो येतो हा AC काय राहील तुमचा, रिझल्टंट राहील. ओके. पॉलिगॉन लॉ मध्ये पण तसं आहे, नंबर ऑफ फोर्सेस आहेत पी क्यू नंतर टी, मग हा झाला रिझल्टंट ए पासून डी पर्यंत. क्लोजिंग साइड इज कॉल्ड ॲज रिझल्टंट. आता मोमेंट ऑफ फोर्स हे आपण आता पाहिलं होतं आधी. इट इज टेंडन्सी टू प्रोड्यूस रोटेशन ऑफ बॉडी अपॉन विच इट ऍक्ट्स. तर मुवमेंटमुळे होतं काय, ट्रान्सलेशन पण होऊ शकतं बॉडीमध्ये, रोटेशन पण होऊ शकतं फोर्समुळे. मुवमेंटमुळे काय, फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स, त्याचं युनिट राहतं न्यूटन मीटर. क्लॉकवाईज मुवमेंट आपण घेत असतो पॉझिटिव्ह आणि अँटी क्लॉकवाईज घेत असतो आपण निगेटिव्ह. आता ती कशी पाहिजे, जर तुम्हाला प्रॉब्लेम येतच असेल सॉल्व्ह करताना, तर काय करायचं, सरळ सरळ एकदा पहा. हे बघा, काय करायचं, एखादा पेन घ्यायचा, पेनवरून तुम्ही पाहायचं की मुवमेंट कशी चालली. पेन जर तुम्ही फिरवायचा, फोर्स कसा लागतो त्या डायरेक्शन मध्ये फिरवायचा. जर तो अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये चालला असेल तो अँटी क्लॉकवाईज आहे, आणि राईट साईडला चालला असेल क्लॉकवाईज आहे. ठीक आहे, क्लॉकवाईज पॉझिटिव्ह, अँटी क्लॉकवाईज इज टेकन ॲज निगेटिव्ह. आता बघा नेक्स्ट एक्झाम्पल ऑन मुवमेंट टेम. हे बघा, आता हा इथं जर मी एक पेन ठेवला, या डायरेक्शन मध्ये लावला, आता याला पहिले रिझॉल्व्ह करावं लागेल मला, किंवा तुम्हाला जर हे इथून इथपर्यंत परपेंडिक्युलर डिस्टन्स माहिती असेल तर तुम्ही तसंही करू शकता. बघा, काय करावं लागेल, हा एक राहील आणि हा एक राहील, बरोबर. बघा, आता हा फोर्स, अशा फोर्स लावल्यामुळे तुमची बॉडी कशी मूव्ह होती, क्लॉकवाईज, आणि असा लावल्यानंतर पण ती क्लॉकवाईज आहे, म्हणून दोन्ही पण पॉझिटिव्ह घ्यावं लागेल मला. मुवमेंट काय घ्यावं लागेल, पॉझिटिव्ह घ्यावं लागेल. त्यानंतर इथे कपल, आणि हा एक क्वेश्चन बऱ्याच वेळा विचारला जाऊ शकतो की व्हॉट इज कपल अँड स्टेट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कपल. तर काय सांगतो कपल, कपल इज पेअर ऑफ टू इक्वल अँड अपोजिट आपण काय करू, एक कपल आणि उरलेला पार्ट ना नेक्स्ट लेक्चर मध्ये घेऊ. आज आपण एवढंच करू, यानंतरच्या लेक्चर मध्ये आपण पुढचा पार्ट घेऊ. थँक्यू. असाच व्हिडिओ पाहिजे असेल तर मग तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला याचे अपडेट्स भेटून जातील. थँक्यू.